यानंतरची बातमी तळकोकणातून आहे। सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये संततधार पाऊस सुरू आहे आणि या पावसामुळे नद्या नाले आता दुथडी भरून वाहू लागलेत। पावसामुळे या ठिकाणच्या मानसेश्वर मंदिरामध्ये पाणी शिरलंय। मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी झाडं सुद्धा उन्मळून पडलेली आहेत। ही मानसेश्वर मंदिरामधील दृश्य आपण पाहतोय। खूप मोठ्या प्रमाणात या मंदिरामध्ये सध्या पाणी शिरलेलं आहे। तर सिंधुदुर्गामधल्या मानसेश्वर मंदिरामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचले। नदी किनारी असलेलं हे मंदिर आहे आणि त्यामुळे साहजिकच मंदिरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाणी शिरलंय। सोबतच रस्त्यावरची काही झाडंही उन्मळून पडलेली आहेत। कोकणातल्या सगळ्याच नद्या सध्या इशारा पातळीवरून वाहत आहेत। रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, या दोन्ही जिल्ह्यांना पावसानं सध्या झोडपून काढलेलं आहे। एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट।